नहीं नहीं मस्ती नहीं। ही माझी लक्ष्मी सर्वांची लाडकी सर। माझी लक्ष्मी माझ्या तरसवतात त्याला कसं मारायचं तुम्ही आतापासून सवय लावली ना की मग ते मोठे झाल्यावर लातू वगैरे मारत नाहीत। ती खायच्या नांदावर आहे बघणार नाही ती मासे तरसवतात त्याला। पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत मित्रांनो, मी गावी आहे आणि माझ्या मागे बघताय कोण आहे लक्ष्मी एवरी बघ। ही माझी लक्ष्मी सर्वांची लाडकी लक्ष्मी बघ तुला आपले सबस्क्रायबर बघतायत हे बघ इकडे बघ इकडे बघा व्हिडिओ मध्ये तर ते पोट भरून चरल आता लक्ष्मी आहे आणि तिच्यासोबत पार्वती सुद्धा आहे बघा पार्वतीवर आहे लक्ष्मी आता बघा मोठी झाली केवढी सुसाल तिला हे परी इकडे बघ ना इकडे इकडे ये बघ ये इकडे इकडे ती खायच्या नांदावर आहे बघणार नाही ती माझी लक्ष्मी ती ओळखते अजून पण मला ती लहानपणी खूप लाड केलीत ना मी इकडे बघ इकडे बघ इकडे बघा इकडे बघा आता बघा आता कशी थांबेल बघा तिला भूक लागली ना तिचं दूध काढायला लागलं ना तरी दूध देईल बघ आता शांत उभं राहणार शांत उभी राहील बघा शांत उभी राहील आतापासून सवय लावली ना की मग ते मोठे झाल्यावर लातू वगैरे मारत नाहीत लय हुशार आहे लक्ष्मी इकडे इकडे ये बघताय किती सुंदर आहे तिची खायची मारामार चालली तिची आणि तोंडाची मारामार चालली भुर्गा आणि पार्वतीवरती पार्वती खाली येतेस ये खाली ये हो ही पहा पार्वती आमची खाली इकडं ये ते खाली ये ये तिला भूक लागली आता मोठा एवढा टुमटुमीत पोट करेल आणि जाईल घरी ये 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 तिला भूक लागली वरती भुर्गे आणि पार्वती आहे इकडं आता तुम्ही बघताय आमच्या भुर्ग्याला आणि पार्वतीला भुर्गा तिला भूक लागली तर ते बघ असा खा तू खा नाही काय करीत तुला पोटभर पोटभर चल कसाय बैल आधी खूप मस्त होता एकदम एकदम भयानक दिसायचा थोडाच खराब झाला थोडस मोठ्या गावतात जा हल तर मोठ्या गावतात तर मासे तरसवतात मासे तरसवतात मारा येतोय नवीन आहे ना मी असा फोपवतोय असा मारा येतोय
मस्ती नाही मस्ती नाही करायची जा सर जा सर राग आले त्याला राग आलाय जा सर तुम्हाला पालवते इकडे इकडे बघू त्या कलर चेंज झाला आधी ती थोडीशी ब्राऊन कलरची होती आता ब्लॅक ब्लॅक झाली बरोबर ते बघा कसं मारा येतोय नाही चप बघितलं किती भयानक वासरत आमची वासर पण आणि तो बैल दुर्गा बैल अतिशय सुंदर वातावरण आहे मित्रांनो बघताय तुम्ही खूप खूप भारी वाटतंय म्हणजे प्रत्येक कोकणी माणूस हे क्षण अनुभवतो तर मस्त वाटतं इकडे गावी